हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज ना माझी मैत्रीण आली होती माझा मेकअप लुक करायला। तिने नुकताच ना मेकअपचा कोर्स कंप्लीट केला आहे त्यामुळे ती आज माझ्यावर ना प्रॅक्टिस करणार आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ ना अजिबात स्किप करू नका। हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला माझा हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा। आणि प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा। मॉइश्चराइज लावणे ना खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपली स्किन ना कधी ड्राय असते, त्यामुळे ना मॉइश्चराइज लावल्याने ना स्किन एकदम सॉफ्ट आणि स्मूथ होते। जर तुमची स्किन ना ड्राय असेल तर मेकअप बघा नीट बसत नाही, तो पॅची दिसतो आणि त्याला क्रॅक्स पण दिसू शकतात। त्यामुळे मॉइश्चराइज लावल्यावर काय होतं की स्किन आपली हायड्रेट राहते, म्हणजे तुमचा मेकअप ना एकदम नॅचरल आणि ग्लोईंग दिसतो। आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना मॉइश्चराइज लावल्यामुळे ना मेकअप पण जास्त वेळ टिकतो, म्हणून मेकअप करण्याआधी मॉइश्चराइज लावणं खूप गरजेचं आहे। नंतर ना तिने माझे आयब्रोज करायला घेतले, कारण ना आयब्रोज फील करणं पण खूप इम्पॉर्टंट असतं। कारण कधी कधी ना आपले आयब्रोज थिन किंवा अनइव्हन असतात, म्हणून ना काजळ किंवा आयब्रो पेन्सिल वापरून ना आपण ते फील करतो। आणि यामुळे काय होतं की आपले आयब्रोज ना एकदम डार्क आणि ना प्रॉपर शेपमध्ये दिसतात। आणि ना ब्रशने ना असं हलकं हलकं फील केलं ना तर लूक ना खूप असा नॅचरल दिसतो आणि फेस पण लगेच नीट आणि अट्रॅक्टिव्ह वाटतो। त्यामुळे आयब्रोज नीट केल्यावर ना पूर्ण मेकअप लूक एकदम असा छान कंप्लीट वाटतो। आता ती माझ्या डोळ्यांना आहे ना कन्सिलर लावते, कारण कन्सिलर लावणं पण खूप इम्पॉर्टंट आहे। कारण ना आपल्या डोळ्याखाली ना कधी कधी डार्क सर्कल्स खूप असतात, चेहऱ्यावरती पण आपल्या खूप स्पॉट्स आणि मार्क्स असतात, तर ना ते कव्हर करण्यासाठी ना कन्सिलर वापरतात। तर कन्सिलर लावल्यानंतर ना अंडर आईज क्लीन आणि एकदम ब्राईट दिसतात, त्यामुळे ना आपला चेहरा पण एकदम फ्रेश वाटतो आणि मेकअप लूक ना अजून नीट आणि स्मूथ दिसतो। म्हणूनच फाउंडेशनच्या नंतर ना कन्सिलर लावतात। ना मेकअप करता करता खूप गप्पा मारत होतो, त्यामुळे तुम्हाला इथे माझे लिप्स हलताना दिसत आहेत, तर प्लीज इग्नोर करा आणि मेकअप ना पूर्ण बघा।